आज आज मला एकादशी फराळेला आणतान काय 9 नारळ 32 केळं 80 सीताफळं सुब्बरला ह्या सहज गेले परसंग पाह्या तिकून आले कारभारीन केली वटी त्यात टाकली डाळिंबीची पाटी त्यात टाकल्या 11 नारंग्या 12 मोसंब्या 6 सीताफळं 9 रामफळं 56 शेंद मांडले हार अंजिराला आला बहार अंजिरात अंजीर 2 पतीला जाऊन सांगन कोण पतीच्या हाती द्राक्षेचा घड पंच झाडावरी चढ पंच झाडाला आले घरे लवंगाला आले तुरे लवंगाची लवंग तोडते एक फराळ करती सासूबाईची लेक त्यांचं नाव होतं सकू त्या गेल्या बाजारात त्यांनी आणले 900 चक्कू काय बाई चक्कू उत्तम गोड काय सांगू तुम्हाला फराळीची तोड गणपती पाटलाचा नाव अमृतपासून गोड तरी मनमन माती बुरुज खानला अर्ध्या राती बुरुजात निघले माणिक मोती राजेन दिले राणीच्या हाती राणीन ठुले पनगाच्या गाती पनगाल 4 धजा नानील केल राजा काचाची नाणी मोत्याची पणी आतकोन नाती मैबास्तानी तान्या कस्तुरीला पडा येडा मैबा पंद्याला जन्मात जोडा तारामती टाकी सडा पाण्याचा दारी पुलंग वाण्याचा पनगार गादीर उशी उशीर कबशीला 12 गाजा गाई घेतल्या आमापाई सुताराला दिल्या बाई सहज गेले अंगणी हात दिली कंगणी सहज गेले खोली हात दिली साडीच्या फुटी केळाची फणी अशी कोण शानी रावणची राणी राज करती रावणाचं ताट भरती जेवणाचं साधू संत आले घरा स्वयंपाकाची जल्दी करा तेलातली जिलबी तुपातला खवा राव म्हणते समाया लावा पितळाच्या समाया कापराच्या वाती हौशी आमचे पती सहज गेले 7 तळाच्या माडी 7 तळाच्या माडेर 7 गहू राव म्हणतात नगरला देऊ नगरची काय वाट कस्तूर लावली दाट तिथे घेतला चढीत जोडा त्याची विठी उजगारा बांधा भाकरी चला रोजगारा एका भाकरीचं घेतलं पीठ त्याची भाकरी येईना नीट मातुकरी भाकर आली नीट पाडाचे आंबे महादेव वाहिले कोणदेव पाहिले पैठण राहिले सांडगं सारी पापूड वारी पानताव्याचं कौतुक मळ्याचं रंगीत दोड्या रंगीत सुपल्या बारशी पेटाल नळाला पाणी हौद भरले दोन्ही आणि बाप्पूसाहेब पाटलाची खुर्ची वकिला शेजारी किन्यासाय साडी जरीचा पदर सोन्याची काडी असे येणार कोण साडी भाऊ 2 जण असे घेणार कोण वाणी भाऊ 2 जण त्याईने नाही घेतली तिथली शिंगी पागाची पाटिवली शिंगेव टाकला डावा हात शहराला गेले रातोरात चौरस्त्याने भरलाय बाजार वायराळ्याचा इथं चुडा हजार वायराळीन बाई ही चुड्याचं मॉल काही चुड्याचं मॉल कोणी करणार नाही पैठणी मॉल लावली अर्जुनरावाने किती कसोटी केली तरी नाही पैठणी मनाला आली पंढरपूरचे पांडुरंग शिर्डीचे साई पंढरपूरचे पांडुरंग शिर्डीचे साई शिवाजीरावचं नाव घेते अंजलीची आई आकाशात रजनी लागली चाहो शिवाजीरावच्या संसारात सुखी पडले पाऊल केली आळंदी मंग पाहिली पंढरी मधुकर पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी नाळुमीच्या झाडावर आक्षे पाखरू नक्षेदार शाहू पाटलाच्या नावाला चांद सुर्वे साक्षीदार राजावर सीता बसली अंकावर शाहू पाटलाचं तेज माझ्या हळदी कुंकावर राम बसले राजावर सीता म्हणती येते शाहू पाटलाचं नाव मी प्रेमाने घेते पाखराचं गुंजी डोळे शाहू पाटलाचं नाव माझ्या हृदयात खेळे रामानी आणलं रामफळ लक्ष्मणानं आणले चुडे आणि शाहू पाटलाचं नाव घेते स्वामी महाराजाच्या मठापुढे राम बसले रातात तस्ती देते हातात शिवाजीरावचं नाव घेते सर्व गोतात नागनाथ वैजनाथाची परळी विश्वनाथाची काशी मधुकर पाटलांचं नाव घेते पांडुरंगाच्या द्वादशी दिवशी त्याच्या कडीला नागनागिनीची वस्ती आणि आजीनाथ पाटलाचं नाव घेते हा विषय मागते जास्ती त्याला अशोक चक्राची खून आजीनाथ पाटलाचं नाव घेते सुरसेनची सून खाली मुंग्यांचा खेळ आजीनाथ पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ दरात गरज लागते कात्रीची नाही ते डबल आलं झाडाखाली हवा लागते गार बापूसाहेब पाटलाचं नाव घ्यायला आठवण येते फार गोखरणीच्या झाडाखाली हरण घेते सावा बापूसाहेब पाटलाचं नाव घ्यायला अभिमान नसावा नको दागिना नको मला वतन असे श्रीधर पाटील रतन तर करणार आहे ना जतन राम अवतारात मारला रावण कृष्ण अवतारात खाल्लं दही कारभारी पाटलाचं नाव घ्यायला अभिमान नाही
उंबराच्या झाडाखाली दत्ताची मूर्त, शाहू पाटलं बसले पुंजाला मी घेते तीर्थ. उंबराच्या झाडाखाली दत्ताची छाया, शाहू पाटील बसले पुंजाला तर मी पडते पाया. ते साल शाहू पाटलाच्या जीवावर कुंकू माझे लाल. पिरू देते चिरून, केळ देते सोलून, शाहू पाटलाच्या जीवावर कुंकू लेते कोरून. चांदीचा करंड त्याला सोन्याचं झाकण, शाहू पाटलाच्या पाठीमागं महादेव पार्वती राखण. चांदीचा करंड तुळशीत ठेवते घासून, शाहू पाटलाले आवक मागते ब्रह्म देवापासून. चांदीचा करंड निऱ्याच्या घोळात, शाहू पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. त्यांचा खेळ रोहिदास पाटलाचं नाव घेते संध्याकाळची. मोठ्याने जरा मोठे झाला हा मग लहान मुलाचा खेळ रोहिदास पाटलाचं नाव घेते संध्याकाळची. बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजची कावड, मला पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रखुमाईचा जोडा, पाहिला पालखीचा वडा. पालखीच्या वड्यात राधाकृष्ण, पालखीच्या वड्यात माऊलीचा घोडा. माऊलीच्या घोड्याला वंदळाची हलकी. पाहिलीची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. मग गेले गोपाळपुरात पाहिली